Hello, good morning. Welcome to our science classroom. Today we are going to learn lesson number 12, study of sounds, part 2 of this lesson, study of sound. In this video we have to learn here echo. प्रतिध्वनी ज्याला मराठीमध्ये म्हणतो आपण, सोनार रेज अँड ह्युमन इयर. आपल्याला मानवी कानाबद्दलचा अभ्यास सुद्धा या व्हिडिओमध्ये करायचं आहे. तर मित्रांनो, चला आपण एक एक इको म्हणजे काय होते आहे ते सर्वप्रथम आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासूया. ओके, त्यानंतरचा आपला पहिला जो व्हिडिओ आहे यामध्ये आपण व्हॉट इज मीन बाय इको, ज्याला मराठीमध्ये आपण प्रतिध्वनी असं म्हणतो आहे. आणि हा इको जो आहे, तुम्ही इको पॉइंटला, जसं चिखलदरा या ठिकाणी पंचबोल पॉइंट आहे, म्हणजे एकदा जर तुम्ही ध्वनी काढलाय, आवाज जर दिला तर 5 ध्वनी येतात, म्हणजे पंचबोल पॉइंट आहे. ओके, तर वेगवेगळ्या हिल स्टेशनमध्ये अशा पद्धतीचं इको आपण ऐकू शकतो. आमराईमध्ये किंवा गावाजवळ असणाऱ्या नदीमध्ये सुद्धा, नदी आणि झाडी असेल त्या ठिकाणी इको येतो आहे, आवाजाचं प्रतिध्वनी येत आहे, प्रतिबिंब आपल्याला परत परत आवाज येतो आहे. ओके, तर त्यानंतर इको म्हणजे काय होते आहे, तर इको म्हणजे यू हिअर द सेम साऊंड जस्ट आफ्टर ए लिटल व्हाईल. ओके, आणि धिस साऊंड इज कॉल्ड ॲन इको. म्हणजेच आपण याला वैज्ञानिक भाषेमध्ये जर आपण विचार करतो आहे म्हटलं, ॲन इको इज द रिपीटेशन ऑफ द ओरिजिनल साऊंड. ओके, ॲन इको इज द रिपीटेशन ऑफ द ओरिजिनल साऊंड बिकॉज ऑफ रिफ्लेक्शन ऑफ साऊंड बाय सम सरफेस. काही पृष्ठभागावर आवाजाचं काय होते आहे, रिफ्लेक्शन होते आहे. ओके, आणि आवाजाच्या रिफ्लेक्शनमुळं, परावर्तनामुळं आपल्याला इको जो आहे, प्रतिध्वनी जो आहे तो ऐकायला येतो आहे. आणि यासाठी रिफ्लेक्शनमध्ये डिस्टन्सली 22 डिग्री सेल्सिअसला मिनिमम डिस्टन्स जे असते रिफ्लेक्टिंग सोर्सचं, ते आपल्याला माहिती आहे की ध्वनीचा जो वेग आहे हवेमधला तो आहे 344 मीटर पर सेकंड. ओके मित्रांनो, आपल्याला हे समजलेलं आहे की ध्वनीचा जो वेग आहे, आवाजाचा जो वेग आहे हवेमधला 344 मीटर पर सेकंड, म्हणजे 344 मीटर पर सेकंद. एका सेकंदाला 344 मीटर हा आवाज आहे. तर आपला ब्रेन जो आहे, मेंदू सुद्धा हा आवाज जो असतो तो एका सेकंदाचा 0.1 सेकंद पर्यंत तो आवाज तसाच राहतो आहे. ओके, दस फॉर टू बी एबल टू हिअर डिस्टिंक्ट इको द साऊंड शुड बी टेक मोर दॅन 0.1 सेकंड आफ्टर स्टार्टिंग फ्रॉम द सोर्स ऑफ द गेट रिफ्लेक्टेड अँड कम बॅक टू अस. दस वी कॅन डिटरमाइन द मिनिमम डिस्टन्स बिटवीन द सोर्स, मिनिमम डिस्टन्स बिटवीन द सोर्स अँड द रिफ्लेक्टिंग सरफेस. मग किती डिस्टन्स असायला पाहिजे ते सुद्धा आपण या ठिकाणी काढू शकतो आहे. डिस्टन्स आपल्याला माहिती आहे, डिस्टन्स म्हणजेच या ठिकाणी बघू शकतो आपण व्हॉट इज मीन बाय डिस्टन्स. तर डिस्टन्स, अंतर हे स्पीड इंटू टाइम आहे. मग 344 मीटर पर सेकंड इंटू 0.1 सेकंड म्हणजेच 34.4 मीटर. दस टू बी एबल टू हिअर डिस्टिंक्ट इको, दूरचा इको म्हणजे प्रत्यक्ष आपल्याला इको ऐकण्यासाठी the reflecting surface should be at minimum distance of half of the above, म्हणजे 34.4 चा हाफ होणार आहे 17.2 मीटर. as the velocity of sound depends on the temperature of air and distance depend on the temperature. ओके, तर ह्या गोष्टी त्यावर अवलंबून असते आहे. तर हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. ओके, द रिफ्लेक्शन ऑफ साऊंड, कधी रिफ्लेक्शन ऑफ साऊंड हार्मफुल होते ते सुद्धा आपण अभ्यासू शकतो. लुक ॲट द पिक्चर हिअर. इट इज ए गोल घुम्मट इन विजयनगर. ओके, विजयनगर साम्राज्य आपल्याला माहिती आहे, हा गोल घुम्मट आहे. ओके, आणि हा विजयनगरला आहे कर्नाटकामध्ये. हे एक इकोचं एक उदाहरण आपल्याला सांगता येईल. इको कॅन बी heard multiple times. Echo can be heard multiple times, okay, due to continuous or multiple reflections. Okay, हे सुद्धा आपण या ठिकाणी
अभ्यासलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो आपण बघूया नेक्स्ट PPT मध्ये मग रिव्हर्बरेशन म्हणजे काय होते आहे, ज्याला मराठीमध्ये आपण आवाजाचं प्रतिबिंब म्हणतो किंवा निनादने म्हणतो. मग निनाद आवाज येतो आहे आपल्याला, तर यासाठी आपण रिव्हर्बरेशनमध्ये दोन गोष्टीची आपण तुलना करू शकतो. एक घर जे असेल ते रिकामं घर असेल, ओके, गो टू ॲन एम्प्टी, बंद घर आहे, क्लोज हाऊस विथ युअर फ्रेंड, वन्स इनसाइड चॅट विथ युअर फ्रेंड. आणि मग काय घडते आहे रिकाम्या घरामध्ये तुमच्या मित्रासोबत, ते घर बंद आहे. आणि एक दुसरं घर आहे, क्लोज द डोअर अँड विंडो ऑफ युअर हाऊस, तुमच्या घरचं आहे, स्विच ऑन द म्युझिक सिस्टीम, इन्क्रीज द लाऊडनेस ऑफ द सिस्टीम ॲज मच ॲज पॉसिबल. आणि नंतर काय घडते आहे, तर रिव्हर्बरेशन म्हणजे काय होते आहे, निनादन म्हणजे काय होते आहे, ते सुद्धा मित्रांनो आपण या ठिकाणी अभ्यासूया. ओके, निनादन म्हणजे काय होते आहे. ओके, तर या ठिकाणी तुम्ही चित्रामध्ये बघू शकता निनादन म्हणजे काय होते आहे. लुक ॲट हियर, रिफ्लेक्शन ऑफ साऊंड, मल्टिपल रिफ्लेक्शन. ओके, साऊंड वेव्स गेट रिफ्लेक्टेड फ्रॉम द वॉल अँड द रूफ ऑफ द रूम मल्टिपल टाइम्स. या ठिकाणी तुम्ही आहे म्हणजे एक हा एक काय म्हणू आपण त्याला, हॉल आहे हा ऐकण्याचा कार्यक्रमाचा. या ठिकाणी सिंगर आहे आणि सिंगर जेव्हा गातो आहे त्याच्या ध्वनीचं या ठिकाणी रिफ्लेक्शन होते आहे, या ठिकाणी ध्वनी गेलेला, या ठिकाणी तुम्ही आहे लिसनर आहे. म्हणजे अशा पद्धतीनं हे मल्टिपल टाईम याचं काय होणार आहे, रिफ्लेक्शन होणार आहे. साऊंड वेव्स गेट रिफ्लेक्टेड फ्रॉम द वॉल्स अँड द रूफ ऑफ द मल्टिपल टाईम. ओके, आणि धिस कॉजेस ए सिंगल साऊंड टू बी हर्ड नॉट वन बट कंटिन्युअसली. एकच ध्वनी आपल्याला परत परत ऐकायला येतो. दिस इज कॉल्ड रिव्हर्बरेशन. रिव्हर्बरेशन म्हणजे आवाजाचं प्रतिबिंब, निनादन ज्याला म्हणतो आपण. हा पुन्हा पुन्हा आवाज आपल्याला ऐकायला येतो. द टाइम बिटवीन सक्सेसिव्ह रिफ्लेक्शन ऑफ ए पर्टिक्युलर साऊंड वेव्ह रिचिंग अस बिकम smaller and the reflected sound get mixed up and produce continuous sound of the increased loudness which cannot be dissipated clearly. This is the reason why some auditorium or some particular seat in an auditorium have inferior sound reception. ओके, म्हणजे कशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं जर हे रिफ्लेक्शन होत असेल तर अशा ऑडिटोरियममध्ये सिंगिंग किंवा भाषण ऐकणं सुद्धा आपल्याला मुश्किल जात असते. मग कशा पद्धतीचं आपण याला म्हणजे हाऊ विल यू रिड्यूस रिव्हर्बरेशन इन पब्लिक हॉल ऑर बिल्डिंग. मग बिल्डिंगमधलं जे हे आवाजाचं प्रतिबिंब किंवा निनादनं आहे हे कमी कसं करू शकतो, त्यासाठी आपल्याला काय उपाययोजना करावं लागेल ते सुद्धा समजून घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी व्हॉट इज मीन बाय रिव्हर्बरेशन म्हटलं अभ्यास केला आहे. रिव्हर्बरेशन म्हणजे मल्टिपल टाइम्स ऑफ रिफ्लेक्टेड साऊंड. ओके, तर हे आपण या ठिकाणी पाहिलं, कंटिन्युअस रिफ्लेक्शन होते आहे त्यालाच रिव्हर्बरेशन आपण म्हणतो आहे. त्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी अभ्यासूया मित्रांनो, व्हॉट इज मीन बाय सोनार. ओके, SONAR. Sonar is the short form of sound navigation and ranging. Okay, S for sound. Okay, SO for sound. Okay, NA for navigation, sonar, and R for ranging. Sonar means sound navigation ranging. It is used to determine the direction, distance and speed of underwater subject with the help of ultrasonic sound waves. आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये अल्ट्रासोनिक साऊंड वेव्ज म्हणजे काय होते ते आपण मित्रांनो अभ्यास केलेला आहे. ओके, तुम्हाला नक्कीच समजलं असेल. मग पाण्यामध्ये पाण्याच्या खाली असणारं ज्या काही गोष्टी असतात त्याची डेप्थ शोधून काढण्यासाठी, त्याचं अंतर काढण्यासाठी आणि त्याचा वेग काढण्यासाठी या सोनार या सिस्टीमचा आपण यूज करत असतो. सोनार हॅज ए ट्रान्समीटर अँड ए रिसिव्हर which are fitted on ship or boats. The transmitter produces and transmit ultrasonic sound. काय करताय ट्रान्समीटर? अल्ट्रासोनिक साऊंड. आपल्याला माहिती आहे अल्ट्रासोनिक साऊंड म्हणजे 20,000 हर्ट्झपेक्षा जास्त जो फ्रिक्वेन्सी असते साऊंडची त्याला अल्ट्रासोनिक साऊंड आपण म्हणतो आहे. आणि मग हे अल्ट्रासोनिक साऊंड काय होते आहे, दीज वेव्स
travel through the water, strike underwater object and get reflected by them. The reflected waves are received by the receivers. ओके, आणि मग हे रिफ्लेक्टेड रेज काय होता, रिसिव्हर्स ऑन द शिप, आणि द रिसिव्हर कन्व्हर्ट द अल्ट्रासोनिक साऊंड इंटू इलेक्ट्रिकल सिग्नल अँड दिस सिग्नल्स आर प्रॉपरली इंटरप्रिटेड. ओके, आणि मग यामध्ये काय होते आहे, द टाइम डिफरन्स बिटवीन ट्रान्समिशन अँड रिसेप्शन इज नोटेड. द टाइम अँड द व्हेलॉसिटी ऑफ साऊंड इन वॉटर गिव्स द डिस्टन्स फ्रॉम द शिप ऑफ द ऑब्जेक्ट. ओके, व्हिच रिफ्लेक्ट द वेव्ज. मग याचा उपयोग काय होतो आहे मित्रांनो, सोनार इज टू यूज. या सोनार वेव्ज काय होतात, सोनार इज यूज म्हणजे सोनार इट इज अ, हे काय आहे, अल्ट्रासोनिक साऊंड वेव्ज आहे. सोनार इज यूज टू डिटरमाइन द डेप्थ ऑफ द सी. मग सोनारचा उपयोग कशासाठी होतो, डेप्थ ऑफ द सी म्हणजे समुद्राची खोली मोजण्यासाठी. त्यानंतर पाण्यामध्ये असणाऱ्या ज्या टेकड्या असतात, व्हॅली असतात, दऱ्या असतात, सबमरीन असतात, पाणबुडी, आईसबर्ग आहे, काही बर्फाचे मोठे मोठे हिल असतात, सनकन म्हणजे बुडलेलं जहाज असतात, हे शोधण्यासाठी या सोनार या टेक्निकचा यूज केला जातो. बघा या ठिकाणी शिप दिसते आपल्याला, या ठिकाणी ट्रान्समीटर आहे. ओके, हे ट्रान्समीटर आपल्याला दिसते आहे, इथे रिसिव्हर आहे, आणि ट्रान्समिटेड पल्स हे या ठिकाणी जाणार आहे पाण्यामध्ये, आणि जे ऑब्स्टॅकल आहे या ठिकाणी ऑब्स्टॅकल असेल तर ऑब्स्टॅकमधून या ठिकाणी रिफ्लेक्टर होणार आहे आणि ते रिसिव्ड होणार आहे, आणि आपल्याला समजणार आहे की समुद्राची खोली किती आहे, इथे बुडलेलं जहाज आहे का, सबमरीन आहे का, आणि अशा पद्धतीनं या सोनार या टेक्निकचा या सी बेड आपल्याला दिसते आहे. तर सोनार टेक्निक कसं यूजफुल आहे मित्रांनो, ते आपण या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. ओके डिअर स्टुडंट, तुम्हाला नक्कीच हे समजलेलं असेल. त्यानंतर ज्या पद्धतीनं आपण सोनार टेक्निकचा अभ्यास केला, या ठिकाणी सोनोग्राफी, आपण सोनो मीन्स साऊंड. ओके, तुम्हाला याचा अर्थ समजला असेल. सोनोचा अर्थ होतो साऊंड, सोनोरस साऊंड फॉर्मेशन. सोनोग्राफी म्हणजे आवाजाच्या द्वारे, ध्वनीच्या द्वारे ग्राफिक करणे, पिक्चर तयार करणे. ओके, म्हणजे हे टेक्निक आहे सोनोग्राफी. आणि सध्याच्या काळामध्ये मेडिकल सायन्समध्ये अत्यंत महत्त्वाचं उपयोगी जे टेक्निक आहे त्याला सोनोग्राफी टेक्निक असं म्हटलं जाते. ओके, ही सोनोग्राफी मशीन आहे, आणि या सोनोग्राफी मशीनच्या द्वारे कशा पद्धतीनं मोजल्या जाते. ओके, हे इन्स्ट्रुमेंट आहे आणि शरीर आहे, पोट असेल, हे पोटावर ते फिरवावं लागतं विथ द हेल्प ऑफ जेल, आणि हा पिक्चर आहे. अशा पद्धतीचं सोनोग्राफीचं चित्र आपण बघू शकतो आहे. सोनोग्राफी टेक्निक युजेस अल्ट्रासोनिक साऊंड. जसं सोनारमध्ये सुद्धा अल्ट्रासोनिक साऊंड यूज केला जातो, आणि सोनोग्राफी टेक्निकमध्ये सुद्धा अल्ट्रासोनिक साऊंडच्या वेव्ज टू जनरेट इमेजेस ऑन इंटरनल ऑर्गन ऑफ द बॉडी. मानवी शरीरातल्या आतमधले जे अवयव असतात त्याचे पिक्चर, इमेज तयार करण्यासाठी या टेक्निकचा यूज केला जातो. दिस इज युजफुल टू फाइंडिंग आउट द कॉज ऑफ स्वेलिंग. आपल्या शरीरात कुठे सूज आहे का, इन्फेक्शन आहे का, दुःख आहे का, पेन आहे का, हे शोधलं जातं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कंडिशन ऑफ द हार्ट, हृदयाची स्थिती काय आहे, द स्टेट ऑफ द हार्ट आफ्टर हार्ट अटॅक, ॲज वेल ॲज द ग्रोथ ऑफ फिटस इनसाइड द ओम ऑफ ए प्रेग्नंट वुमेन आर स्टडीइंग युजिंग धिस टेक्निक. त्याहीपेक्षा सर्वात महत्त्वाचं सोनोग्राफी टेक्निक जे पॉप्युलर आहे ते प्रेग्नंट वुमेनच्या, एखादी स्त्री गर्भवती आहे, तिच्या गर्भामध्ये ओममध्ये असणारं जे बाळ असते, ज्याला फिटस म्हटले जाते, ते त्याची ग्रोथ, त्याची वाढ कशी योग्य पद्धतीनं होते आहे किंवा नाही आहे, खरं म्हणजे हे अभ्यासण्यासाठी या सोनोग्राफी टेक्निकचा मोठ्या प्रमाणामध्ये मेडिकल सायन्समध्ये यूज केला जातो. ओके, लक्षात आलं आहे. हार्टचा जसा अभ्यास होतो आहे, शरीरामध्ये एखाद्या अवयवाचा जसा अभ्यास होतो आहे, त्याच पद्धतीनं इट इज यूज ॲज द ग्रोथ ऑफ द फिटस इनसाइड द ओम ऑफ ए प्रेग्नंट वुमेन आर स्टडीड युजिंग धिस सोनोग्राफी टेक्निक. ओके, हे सोनोग्राफी मशीन इमेज कशा तयार होते ते आपण या ठिकाणी अभ्यासलेलं आहे. धिस टेक्निक मेक यूज ऑफ ए प्रोब अँड ए जेल. आताच आपण पाहिलेलं आहे, हे प्रोब आहे, इन्स्ट्रुमेंट आहे, रबरी इन्स्ट्रुमेंट असते. ओके, आणि जेल लावल्या जातं. हे स्किन आहे, आपली शरीर आहे, पोट आहे, याच्यावर हे प्रोब जे असते हे प्रेस केल्या जातं विथ द हेल्प ऑफ जेल असतं, जेली टाईप, तेलापेक्षाही घट्ट असणारं, आणि ते त्याला अप्लाय केलं जातं, आणि ज्यामुळं इमेज त्या ठिकाणी तयार होत असते. ओके, हे आपण या ठिकाणी पाहतो आहे. This technique make use of the probe and a gel. The gel is used to make proper contact, संपर्क
between the skin and the probe so that the full capacity of the ultrasonic sound can be utilized. आणि अशा पद्धतीनं त्याचा या प्रोबचा स्पर्श झाल्यामुळं जेलच्या सहाय्यानं त्वचेला अशा पद्धतीचं इमेज जी असते या सोनोग्राफी टेक्निकमध्ये अशा पद्धतीची इमेज जी असते बाळाची असेल अवयवाची असेल ते आपण या ठिकाणी अभ्यासू शकतो आहे. द जेल इज अप्लाय द स्किन आउटसाइड द इंटरनल ऑर्गन टू बी स्टडीड. हाय फ्रिक्वेन्सी यामध्ये हाय फ्रिक्वेन्सी अल्ट्रासोनिक साऊंड इज ट्रान्समिटेड इनसाइड द बॉडी विथ द हेल्प ऑफ धिस प्रोब. या प्रोबच्या द्वारे हाय फ्रिक्वेन्सी अल्ट्रासोनिक साऊंड ट्रान्समिट केल्या जाते इनसाइड द बॉडी विथ द हेल्प ऑफ प्रोब. द साऊंड रिफ्लेक्टेड from the internal organ is again collected by the probe and fed to the computer which generate the images of the internal organ as this method is painless. आणि यामध्ये ज्या व्यक्तीचं सोनोग्राफी केल्या जाते त्या व्यक्तीला कोणत्याही प्रकारचं दुःख वेदना होत नाही आहे आणि हा कॉम्प्युटरच्या द्वारे अशा पद्धतीची इमेज तयार होते. त्याची प्रतिमा आपल्याला चित्रसुद्धा पाहायला मिळते आहे. ओके, इतकं महत्त्वाचं टेक्निक आहे हे. ओके, पेनलेस आहे आणि इन्क्रीजिंग यूज इन द मेडिकल सायन्स. या ठिकाणी प्रश्न पण आहे, हाऊ इज अल्ट्रासोनिक साऊंड यूज इन मेडिकल सायन्स. कशा पद्धतीनं यूज होतो त्याचा आपण मित्रांनो या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. ओके, हे सुद्धा तोच या ठिकाणी व्हिडिओ होतो. त्याहीपेक्षा महत्त्वाचा आहे ऑलवेज रिमेंबर. प्रत्येकाला आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे, बेटी बचाव, सेव्ह द गर्ल चाइल्ड. आपल्याला मुलींना वाचवायचं आहे कारण आपल्या देशात 1000 पुरुषांमागे जवळपास 900 ते 950 पर्यंत 930 पर्यंत स्त्रियांची संख्या आहे. इतकी कमी संख्या आहे. ओके, आणि मग सेव्ह गर्ल, बेटी पढाओ बेटी बचाओ अशा पद्धतीचे नारे आपण शाळांमध्ये शिकत असतो. याचं कारण काय, आत्ताच आपण सोनोग्राफी टेक्निकचा अभ्यास केलेला आहे. काही लोक हे टेक्निक जसं वरदान आहे वैद्यक क्षेत्राला तसंच काही लोक त्याचा मिसयूज सुद्धा करतात, गैरवापर करतात आहे. डेव्हलपमेंट इन सायन्स हॅव लीड टू ए ॲडव्हान्स इन टेक्नॉलॉजी व्हिच हॅव हेल्प इन मेक मच प्रोग्रेस. ओके, विज्ञानानं मोठी प्रगती पण झालेली आहे. हाऊएव्हर एव्हरी कॉइन हॅज 2 साईड. प्रत्येक नाण्याला 2 बाजू असतात. मिसयूज ऑफ सायन्स, मिसयूज त्याचा गैरफायदा घेतात लोक. ओके, चुकीचा उपयोग करतात. हॅज लीड सिरियस कॉन्सिक्वेन्सेस फॉर ह्युमन लाईफ. द सोनोग्राफी टेक्निक कॅन हेल्प द फॉलो द ग्रोथ अँड वेल बिईंग ऑफ अनबॉर्न बेबी. जे एखाद्या स्त्रीची गर्भवती स्त्री आहे तिच्या शरीरातलं जे बाळ असते ते योग्य बाळ आहे की नाही अभ्यासासाठी आपण याचा टेक्निकचा वापर करतो. बट इन्क्रीजिंग इन्सिडन्स ऑफ फिमेल फिटिसाइड. फिमेल फिटिसाइड म्हणजे स्त्री भ्रूण हत्या. लोक काय करतात, स्त्री भ्रूण हत्या करतात. ओके, स्त्री भ्रूण हत्या म्हणजे त्यामध्ये पाहतात आयदर ते बाळ मेल आहे की फिमेल आहे. फिमेल असेल तर त्याचा गर्भामध्येच त्याचं हत्या करतात. ओके, तर हे अत्यंत चुकीची गैरकृत्य आहे समाजामधलं. ओके, आणि म्हणून आपण ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की बट द इन्क्रीजिंग इन्सिड ऑफ फिमेल फिटिसाइड, स्त्री भ्रूण हत्या मोठ्या प्रमाणे वाढत आहे ॲज अ रिझल्ट ऑफ द डिस्क्रिमिनेशन बिटवीन गर्ल अँड बॉय चाइल्ड. म्हणजे आजही आपण पाहतोय घरामध्ये मुलींच्या बाबतीत आणि मुलाच्या बाबतीत डिस्क्रिमिनेशन केला जातो, भेदभाव केला जातो. आणि तसं तर मुलगा मुलगी एक समान आहे की नाही. दोन्ही घराचं त्याचं खरं म्हणजे मुलगी जर असेल तर दोन्ही घराचा उद्धार होत असतो. एवढं माहिती असताना सुद्धा लोक अशा पद्धतीचं हे गैरकानूनी कृत्य करतात, स्त्री भ्रूण हत्या करतात आणि हे दखलपात्र गुन्हा आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. ओके, फिमेल फिटिसाइड इज नाव ए कॉग्निझिबल ऑफेन्स अंडर PNDT ACT. PNDT ACT म्हणजे प्री नॅटल जेंडर स्क्रीनिंग टेस्ट जी असते हे दखलपात्र गुन्हा आहे. आणि गर्भलिंग चाचणी 20 सप्टेंबर 1984 नुसार म्हणजे डिटर्मिनेशन ऑफ सेक्स जे असतात स्त्री आहे की पुरुष आहे पाहण्यासाठी इल्लिगल इन इंडिया. आणि आपल्या देशामध्ये स्त्री म्हणजे अशा पद्धतीचं डॉक्टरनी सांगणे हे सुद्धा चुकीचं आहे आणि ते गैरकृत्य आहे. हा कॉग्निझिबल ऑफेन्स आहे, दखलपात्र गुन्हा आहे. म्हणून आपण स्त्रियांचा आदर केला पाहिजे. बेटी बचाव म्हणजे सोनोग्राफी टेक्निकचा मिसयूज न करता योग्य वापर आपण मित्रांनो केला पाहिजे. ओके, त्यानंतर शेवटचा आपण या ठिकाणी मित्रांनो अभ्यासूया अबाउट ह्युमन इयर. ओके, मानवी कानाबद्दल आपण या ठिकाणी अभ्यासूया. लुक ॲट हिअर ह्युमन इयर. आपल्याला माहिती आहे की मानवी कानाचे 3 भाग होतात. ओके,
मानवी कान हा अत्यंत महत्त्वाचा आहे, आपल्याला माहीत आहे. द इयर इज अन इम्पॉर्टंट सेन्सरी ऑर्गन, हे सुद्धा आपण पाहतो. इयर इज अन इम्पॉर्टंट ऑर्गन ऑफ द ह्युमन बॉडी. वी हिअर साऊंड बिकॉज ऑफ अवर इयर. आपल्याला जो ध्वनी ऐकायला येतो तो या कानामुळे आहे. ओके, कान अत्यंत संवेदनशील आहे. जेव्हा साऊंड जो असतो, व्हेन साऊंड वेव्स फॉल ऑन द इयर ड्रम, हा इयर ड्रम आहे. ओके, हा इयर ड्रम आहे, त्याला आउटर पिन्ना म्हटल्या जाते. हा आउटर पिन्ना आहे. चेन ऑफ 3 बोन या ठिकाणी ऑडिटरी कॅनल आहे. हा या ठिकाणी आवाज इकडे जातो आहे. हा या ठिकाणी इयर ड्रम आहे. ओके, इयर ड्रम या ठिकाणी दिसतो आहे. मिडल इयर आहे म्हणजे हा बाह्य कान आहे. हा मध्य कान आहे. ओके, आणि हा इनर कर्ण आहे. ओके, या ठिकाणी पाहतो आहे आपण कशा पद्धतीचं आपल्या मानवी कानाची रचना मित्रांनो आपण या ठिकाणी अभ्यासतो आहे. व्हेन साऊंड वेव्स फॉल ऑन द इयर ड्रम, या इयर ड्रममध्ये जेव्हा ध्वनी या ठिकाणी येतो आहे तर काय होतो आहे, इट व्हायब्रेट. ओके, तो व्हायब्रेट होतो आहे आणि व्हायब्रेट झाल्यामुळं काय होतं आहे, दिस व्हायब्रेशन आर कन्व्हर्टेड इंटू इलेक्ट्रिकल सिग्नल विच ट्रॅव्हल द ब्रेन थ्रू नर्व्स. दिस इयर कॅन बी डिवायडेड इंटू 3 पार्ट, आउटर इयर, मिडल इयर अँड इनर इयर. मग आउटर इयरलाच काय म्हटलं जाते, पिन्ना. हा जो आउटर इयर आहे याला पिन्ना असं म्हटल्या जाते. आणि हा काय करतो आहे, आउटर इयरचं वर्क काय आहे, आउटर इयर कलेक्ट द साऊंड वेव्स अँड पासेस थ्रू द ट्यूब कॅव्हिटी इन द मिडल इयर. ओके, फनेल शेप आपल्याला दिसते आणि साऊंड काय करतो आहे, मध्य कानापर्यंत पाठवतो आहे. मग मिडल इयर काय करतो आहे, मध्य कर्ण काय करतो आहे, या ठिकाणी इयर ड्रम आहे आणि मिडल इयर आहे. याचं काम काय आहे, देर इज ए थिन मेम्ब्रेन इन द कॅव्हिटी मिडल इयर, त्याला एअर ड्रम म्हणतो. जसा ड्रम असतो, ड्रम वाजवल्यानंतर जसं व्हायब्रेशन होते आहे त्याच पद्धतीचं व्हायब्रेशन या इयर ड्रममध्ये सुद्धा होते आहे. व्हेन ए कॉम्प्रेशन्स इन ए साऊंड वेव्स रिचेस द इयर ड्रम, द प्रेशर इनसाइड इट इन्क्रीजेस अँड इज गेट पुशवर्ड इनवर्ड. द अपोजिट happens in the rarefaction reaches there. म्हणजे अशा पद्धतीनं आउटसाइड डिक्रीजेस, मेम्ब्रेन गॅस गेट पुल्ड आउटवर्ड, द साऊंड वेव्स कॉज व्हायब्रेशन इन द मेम्ब्रेन. मग इनर इयरमध्ये काय होतं, या ठिकाणी इनर इयरमध्ये काय होते, ऑडिटरी नर्व कनेक्ट द इनर इयर टू द ब्रेन. मग याचं कनेक्शन ब्रेनसोबत असते आहे. ओके, मेंदूसोबत असते आहे. आणि मग हे काय करते आहे, the cochlea receive the vibrations coming from the membrane and convert them into electrical signal which are sent to the brain through the nerve. आणि ते ब्रेन काय करतो आहे, ॲनालिसिस करत आहे आवाजाचं आणि अशा पद्धतीनं आपल्याला मित्रांनो ऐकायला येते आहे. तर हा संवेदनशील अवयव जो आहे त्याचा सुद्धा आपण मित्रांनो या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी हाच अभ्यास आपण आताच केलेला आहे. त्यानंतर न्यूमेरिकल्स आहे, काही गणिती पार्ट सुद्धा मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. हाऊ लॉंग विल इट टेक फॉर ए साऊंड वेव्स, 25 सेंटीमीटर वेवलेंथ आहे आणि 1.5 किलोहर्ट्ज फ्रिक्वेन्सी आहे त्याची. टू ट्रॅव्हल ए डिस्टन्स ऑफ 1 म्हणजे 1.5 किलोमीटरपर्यंत ट्रॅव्हल करण्यासाठी किती त्याचं डिस्टन्स लागणार आहे, फ्रिक्वेन्सी किती आहे, न्यूनी दर्शवितो आपण, न्यू आणि दाखवतो आहे व्ही. 1.5 किलोहर्ट्ज म्हणजे 1 किलोहर्ट्ज म्हणजे 10⁻³ हर्ट्ज. वेवलेंथ लॅम्बडानी दाखवलेला आहे आपण 25 सेंटीमीटर म्हणजेच 0.25 मीटर. डिस्टन्स यस इज इक्वल टू 1.5 किलोमीटर म्हणजेच 1.5 इंटू 10⁻³ मीटर. म्हणजे टाईम आपल्याला काढायचा आहे. व्हेलॉसिटी ऑफ साऊंड म्हणजेच फ्रिक्वेन्सी इंटू वेवलेंथ. मग व्ही इज इक्वल टू व्हेलॉसिटी ऑफ साऊंड इज इक्वल टू न्यू इंटू लॅम्बडा म्हणजे 1.5 इंटू 10⁻³ इंटू 0.25. व्ही इज इक्वल टू 0.375 इंटू 10⁻³ म्हणजेच व्हेलॉसिटी ऑफ साऊंड इज इक्वल टू 3.75 मीटर पर सेकंड. मग टाईम म्हणजे काय होते आहे, डिस्टन्स अपॉन व्हेलॉसिटी. तर या पद्धतीने इथं 4 सेकंद हे डिस्टन्स आपण या ठिकाणी काढलेलं आहे. द साऊंड वेव्ह टेक्स 4 सेकंद टू ट्रॅव्हल द डिस्टन्स 1.5 किलोमीटर म्हणजे 1.5 किलोमीटर अंतर चालण्यासाठी हा जो ध्वनी आहे हा 4 सेकंदाचा वेळ घेणार आहे. तर हे जे सॉल्ड एक्झाम्पल आहे मित्रांनो ते आपण सुद्धा अभ्यास करायला पाहिजे. अल्ट्रासोनिक वेव्स are transmitted towards into the sea with the help of sonar. The reflected sound and reflect after 4 seconds. मग काय होणार आहे, व्हॉट इज द डेप्थ ऑफ द सी. मग त्या समुद्राची डेप्थ काय आहे ते आपल्याला या ठिकाणी काढायचं. व्हेलॉसिटी ऑफ साऊंड किती आहे, सी वॉटरमध्ये 1550 मीटर. ओके, एअरमधली आपल्याला माहीत आहे 345 आहे, पण या ठिकाणी 344, या ठिकाणी 1550 मीटर पर सेकंड आहे व्हेलॉसिटी ऑफ साऊंड. सी वॉटर या ठिकाणी आहे. टाईम 4 सेकंद आहे इकोसाठी तयार होण्यासाठी आणि वेव्हसाठी होणार आहे
4/2 म्हणजे 2 सेकंड. व्हेलॉसिटी म्हणजे डिस्टन्स अपॉन टाईम. मग डिस्टन्स आहे व्हेलॉसिटी इंटू टाईम. 1550 इंटू 2 म्हणजे 3100 मीटर आहे. डेप्थ ऑफ द सी ॲट द प्लेस 3100 मीटर. तर अशा पद्धतीनं आपण ह्या फ्रिक्वेन्सी ऑफ साऊंड वेव्ज कशा पद्धतीनं काढतो आहे हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. तर सोनार टेक्निक जे आहे वॉज फर्स्ट डेव्हलप इन द ड्युरिंग वर्ल्ड वॉर. हे कधी तयार झालेलं आहे? पहिल्या जागतिक महायुद्धात झालेला आहे. कशासाठी? टू डिटेक्ट एनिमी सबमरीन. म्हणजे शत्रूच्या ज्या पाणबुडी असतात ते शोधण्यासाठी या टेक्निकचा यूज केला जातो आणि हवेत सुद्धा याचा यूज केला जातो. ऑब्स्टेकल इन द पाथ. बॅट आपल्याला माहिती आहे वटवाघूळ ॲज अ गुड एक्झाम्पल. ते कशा पद्धतीनं ऑब्स्टेकल अडथळा जो असतो त्यातून आपला मार्ग शोधत असते विदाऊट युझिंग आईज. आणि अंधारात सुद्धा वटवाघूळ मार्ग शोधू शकते. थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ. हा माझा व्हिडिओ आपल्यास आवडल्यास आपण माझे राजकुमार तिरभाने यूट्यूब चॅनल आपण शेअर करू शकता आणि इतर मित्रांना सबस्क्राईब करू शकता. ओके.